नमस्कार मित्रांनो, कॉकरोच जनता पार्टी हा आवाज फक्त एका पक्षाचा नाही, हा आवाज आहे त्या प्रत्येक सामान्य माणसाचा ज्याला न्यायालयात न्याय मिळाला नाही, ज्याचा आवाज सत्तेपर्यंत पोहोचला नाही। CJP आंदोलन महत्त्वाचं आहे कारण इथे धर्म नाही, जात नाही, पक्ष नाही, इथे फक्त न्यायाची भूक आहे। इथे आई आहे, बाप आहे, मुलं आहेत, स्त्रिया आहेत, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, बौद्ध आहेत। कारण दुःखाला धर्म नसतो, अन्यायाला सीमा नसते। त्या मुलीच्या आई वडिलांचा विचार करा, जिची तब्येत बिघडली होती, तिला उलटी येत होती, पण तिला शाळेत बाथरूमला जाऊन दिलं नाही आणि शेवटी तिने जीव दिला। हा अपघात नव्हता, ही व्यवस्थेची निर्दयता होती। जर अशी आंदोलनं झाली नाहीत तर मीडिया फक्त TRP दाखवेल, सामान्य माणसाच्या वेदना नाही। श्रीमंत अजून श्रीमंत होतील आणि गरीब अजून गरीब होत जातील आणि न्याय तो फक्त पैशात विकत घेणाऱ्यांसाठीच उरेल। म्हणून हा लढा फक्त एका व्यक्तीसाठी नाही, हा लढा आहे प्रत्येक दबलेल्या आवाजासाठी।